हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. ब्रेकफास्ट म्हटलं की आपल्याला साऊथ इंडियनमधले बरेचसे पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात. तर त्यापैकीच एक म्हणजे मेदूवडा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सुंदर असे मेदूवडे आणि त्याच्यासोबत खाल्लं जाणारं सांबार आणि चटणी हे तीनही पदार्थ कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुपर सॉफ्ट असे हे मेदूवडे तयार झालेले आहेत. घरी केल्यानंतर अगदी सगळ्यांना आवडतील असे हे आणि पोटभरीचा असा हा मस्त असा नाश्ता आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आपण आता सांबार करतोय तर ती स्वच्छ मी धुवून घेतली आणि याच्यामध्ये मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि या कुकरच्या मी 5 ते 7 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपल्याला डाळ एकदम शिजलेली पाहिजे. इथं मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यात अगदी छोटे छोटे असे 3 ते 4 आल्याचे तुकडे, 1 चमचा फुटाण्याची डाळ, 2 चमचे दाण्याचा म्हणजे शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, 1 हिरवी मिरची घातलेली आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा म्हणजे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे एकदम मस्त असं वाटून घेतलेलं आहे. ही आपण चटणी करतोय. तर हे बघा, मस्त अशी चटणी मी ही वाटून घेतलेली आहे. इथं मी शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. तुम्ही इथं शेंगदाणे भाजूनसुद्धा वापरू शकता, पण कच्चे शेंगदाणे वापरू नका. तर ही चटणी जी आहे ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून ही चटणीची कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करायची आहे. आणि याच्यामध्ये मी हा तडका दिलेला आहे. तर या तडक्यामध्ये मी मोहरी, जिरं आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगलं फुलून घेतलेला आहे आणि त्याची चांगला अगदी मस्त असा तडका मी या चटणीवर दिलेला आहे. आणि आपली चटणी आता रेडी आहे. हे बघा, तूर डाळ आता खूप छान शिजलेली आहे. हे बघा, आणि ती अशी घोटून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि चांगली अशी ही घोटून घ्यायची. एकदम आपल्याला स्मॅश किंवा तूर डाळीचं पूर्ण असं पाणी असं हे पाहिजे. हे बघू शकता, मस्तपैकी तूर डाळ हे झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडा उभा चिरून कांदा घातलेला आहे, 1 टोमॅटो घातलेला आहे आणि 1 वांगं घातलेलं आहे. तुम्ही इथं ड्रमस्टिकसुद्धा म्हणजे शेवग्याच्या शेंगा आहेत त्या पण घालू शकता. आणि पुन्हा या कुकरला मी फक्त 1 शिट्टी दिलेली आहे, म्हणजे ह्या ज्या भाज्या आहेत त्या खूप छान शिजून येतील. इथं बघा, ही उडीद डाळ आहे. तर ही 1 कप उडीद डाळ आहे. तर ती स्वच्छ धुवून मी फक्त 3 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, उडीद डाळ खूप जास्त फुललेली नाही आहे. आपल्याला 2 ते 3 तासच फक्त ही उडीद डाळ भिजून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त भिजून घेतली तर ते वडे आहेत तर ते तेलकट होणार आहेत. तर त्यातली थोडी उडीद डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यात अगदी 1 ते 2 चमचा मी पाणी घालून मी हे वाटण करून घेतलेलं आहे. पाणी शक्यतो न वापरताच ही जर उडीद डाळ व्यवस्थित बारीक करता येईल तर तसं करून घेतलं तर खूप छान. हे बॅटर जे आहे ते आपल्याला एकदम घट्ट पाहिजे, तरच पुढे हे वडे आहेत ते खूप छान होतात. तर पाणी न घालता तुमच्या मिक्सरला जर याची पेस्ट होत असेल तर तुम्ही तसंच करून घ्या. आणि अगदीच जर वाटत नसेल तर अगदी 1 चमचा याच्यामध्ये पाणी घालून याची ही पेस्ट तुम्ही करून घ्या. तर हे बघा, कुकरला 1 शिट्टी झालेली आहे आणि आपल्या भाज्या ज्या आहेत त्या आता ह्या डाळीसोबत व्यवस्थित शिजलेल्या आहेत. मी डाळीसोबत अगोदरच जर ह्या भाज्या घातल्या असत्या तर त्या सगळ्या आतमध्ये वितळून गेल्या असत्या, म्हणून मी या नंतर शिजवून घेतलेल्या आहेत. आता सांबार करायला घेऊया. 1 चमचा तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं याची फोडणी दिलेली आहे. हे दोन्ही चांगलं फुलल्यानंतर याच्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर मी याच्यामध्ये थोडा कढीपत्ता घातलेला आहे. खूप चविष्ट असं हे सांबार तयार होतं. याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि हे सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे. हे करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर सगळी ही फोडणी जी आहे ती करपेल. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे सांबार खूप छान लाल रंगाचं होईल. 1 पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हे तेलामध्ये छान एकत्र करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी ही तूर डाळ जी आपण कुकरला लावून घेतलेली आहे तर ती घातलेली आहे. तुम्ही सांबार थोडं पातळच ठेवायचं, म्हणजे सांबार पातळ खूप छान लागतं. तर त्याप्रमाणे जेवढं पातळ ठेवायचं त्याप्रमाणे मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे.
हे बघा, भाज्या आता व्यवस्थित ह्या सांबारामध्ये दिसत आहेत. जर अगोदरच कुकरला लावल्या असत्या अगदी तूर डाळीसोबत, त्या पूर्णपणे विरघळून गेल्या असत्या. याच्यामध्ये मी 1 चमचा इथं ही जी आपली चिंचेचा कोळ आहे तो घातलेला आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे. या दोन्ही पदार्थांमुळे सांबाराची चव आहे ती खूप छान येते. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हा आहे सांबार मसाला, तर तो घातलेला आहे. हे बघा, सांबार मसाला थोडा जास्त घालायचा, तरच सांबाराला जी आहे ती एकदम मस्त अशी वेगळी जी चव असते ती येते. तर सांबार व्यवस्थित हे सगळं व्यवस्थित घालून झाल्यानंतर मी मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि चांगली अशी याला उकळी येऊ दिलेली आहे. हिरवी कोथिंबीर पण मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि मस्त अशी याला एक उकळी येऊ द्यायची, पूर्ण अशी छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि हे बघा, आपला तर सांबार तयार झालेला आहे. खूप सुंदर आणि रुचकर असं हे सांबार तयार होतं. तुम्ही इडली, डोसा या सगळ्या पदार्थांबरोबर देण्यासाठी अशा प्रकारे सांबार बनवू शकता. हे बघा, मस्त असं सांबार तयार झालेलं आहे. याच्यात थोडंसं गूळ आणि चिंचेचा कोळ घातल्यामुळे याची चव आहे ती खूप छान येते. तर हे बघा, मगाशी जी उडीद डाळ आहे ती सगळी उडीद डाळ लावून त्याची सगळी पेस्ट आहे ती मी घेतलेली आहे. त्याच्यात चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी थोडी मिरपूड घातलेली आहे. हे बघा, मिरपुडीमुळे हे जे आहेत वडे ते खूप छान चवदार लागतात. तुम्ही याच्यामध्ये थोडासा बारीक चिरून कांदा आवडत असेल तर घालू शकता. आणि सगळं आता मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. इथं आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे जे वडे जे आहेत ते एकदम सुपर सॉफ्ट होतात. तर ही महत्त्वाची टीप आहे. तर हे चांगलं असं 1-2 मिनटासाठी फेटून घ्यायचं, म्हणजे जे वडे जे आहेत ते खूप छान होतात. आता इथं मी एक गाळणी वापरलेली आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर मी हा आता वडा बनवून घेत आहे. तुमचं जर बॅटर पातळ झालं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता. ही पण एक महत्त्वाची टीप आहे, कारण हे वडे करताना हाच मोठा प्रॉब्लेम होतो की बॅटर पातळ होतं आणि मग ते आपले वडे व्यवस्थित शेप वगैरे घेत नाहीत. तर मग अशावेळी त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. त्यामुळे मिक्सरला लावतानाच उडीद डाळ पाणी न वापरता जर वाटता येत असेल तर तसंच बघायचं. त्यामुळे पुढे हे वड्याचं बॅटर जे आहे ते अजिबात पातळ होत नाही. आपल्याला ह्या वड्यांचं जे बॅटर आहे ते घट्टसरच पाहिजे. तर हे बघा, मी असे हे वडे लावून घेतलेले आहेत ह्या चाळणीवर आणि नंतर मी हे तेलामध्ये सोडलेले आहेत. तर तेल तापून घ्यायचं. तेल चांगलं तापलेलं असायला पाहिजे आणि सोडताना मीडियम असायला पाहिजे गॅसची फ्लेम. आणि त्याच्यामध्ये अशा तेलांमध्ये मी हे वडे सोडून घेतलेले आहेत आणि मीडियम गॅस फ्लेमवर दोन्ही बाजूने हा वडा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही हे वडे हाताने सुद्धा घालू शकता. थोडासा हात जो आहे तो पाण्यामध्ये भिजवायचा आणि नंतर मग बॅटर जे आहे ते हातावर घेऊन मध्ये होल करून तुम्ही हे वडे आहेत ते तेलामध्ये सोडू शकता. तर मीडियम खूप हाय गॅस फ्लेमवर पण हे वडे तळायचे नाहीत, नाहीतर मग वडा जो आहे तो आतून कच्चा राहतो. वरतून तो चांगला दिसतो पण आतून तो कच्चा राहतो. त्यामुळे मीडियम टू स्लो एवढ्याच गॅस फ्लेमवर हे वडे जे आहेत ते आपल्याला दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मेदूवडा, सांबार आणि चटणी एवढं जर एकत्र एखाद्याला दिलं तर त्याला जेवणाची पण गरज लागत नाही. एकदम पोट भरतीचा असा हा नाश्ता आहे. खूप छान असे हे मेदूवडे तयार होतात. तर हे बघा, असं दोन्ही बाजूने व्यवस्थित असं मी हे खरपूस असं तळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असे मेदूवडे तयार होतात, कारण आपण बॅटर जे आहे ते छान अगदी असं फेटून घेतलेलं आहे. हे बघा, तर अशा प्रकारेच मी सगळे जे मेदूवडे आहे ते तळून घेतलेले आहेत.
आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे मेदूवडे, सांबार आणि चटणी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.